पण मोठ्या माणसांना शिवाजी महाराज नेमकं काय केलं लक्षात नाही. अफजलाचं पोट शाहिस्त्याच्या बोटापलीकडे माहित नाही. इथं ना हा एक बोर्ड गेम आहे, हा असा बंद होतो. तुम्ही हव्या त्या भाषेत, मराठी, हिंदी, इंग्रजी, कुठल्याही भाषेत, इथं शीट लागतं. इंग्लिश खेळायचं असेल तर इंग्लिशवालं शीट लावलं की यू कॅन प्ले दिस बोर्ड गेम इन इंग्लिश. सो ह्याच्यामध्ये 100 घरं आहेत, शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत. प्रत्येक घर हे महाराजांच्या आयुष्यात घडलेली घटना आहे, ती त्या क्रमाने दिली ज्या क्रमाने घडली होती. तुम्ही हा प्रवास महाराजांचा मावळा बनून करता. आवडत्या रंगाचं टोकन शिवजन्मावर घेऊन खेळायला सुरुवात करायची. आई बाबा आजीआजोबा मुलं मुली सगळे म्हणून खेळतात महाराजांचा मावळा बनून. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे. आता ज्या घरांवर तुम्ही जाल त्या घटनेमुळे तुम्ही होतात असा अर्थ होतो. तानाजीने सिंहगड इथं जिंकला होता. सो इथे आलीस तर असा अर्थ होतो सिंहगड जिंकायला तू होतीस. मग सिंहगड जिंकल्याबद्दल बक्षीस मिळायला पाहिजे की नाही? मग त्याच्यावर बक्षिसाची रक्कम लिहिली आहे, तेवढी रक्कम तुला स्वराज्याच्या खजिन्यातून मिळते. हे हो नाहीत, खेळाचं चलन हो नाही. विजयी घरांवर मिळणारे पैसे अफजलाला सुभा लुटतोय, शाहिस्ते खान पुण्यात आला, अशा घरानं आले की पैसे द्यावे लागतात. पैसे द्यायला मजा नाही येत, मग कळतं स्वराज्यात किती उतार चढाव आले, कोणत्या घटनेनंतर कोणती घटना घडली, खेळता खेळता कळायला लागतं.